माये मोगाचे आपोणे गोंय सरकार पुरस्कृत स्वरश्री प्रतिष्ठान गोंय निर्मीत दोतोर मनोहरराय सरदेसाय हांची वाल्मिकी रामायणाचेर केल्ली स्वतंत्र रचना कोंकणी रामगीतां. कोंकणी रामगीतां. सकाळचे 10:30 वरांचेर दैवज्ञ सेवा संघ कारवार आणि दैवज्ञ ब्राह्मण महिला संघ कारवार तशेंच कोंकणी सांस्कृतिक मंडळ सदाशिवगड हांच्या संयोजनान दैवज्ञ भवनांत कारवाराक ही कार्यावळ जातली. तशेंच त्याच दिसा 5:30 वरांचेर कुमठा हांगा कोंकणी परिशद कुमठा हांच्या सहकार्यान नादश्री बिल्डिंग कुमठा हांगा ह्या कार्यावळीचो प्रयोग जातलो. नमस्कार. सगळ्यांक मायमोगाचें आपोणे. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्णात युगादी उत्साहात साजरी. कारवार. गोकर्णात युगादी उत्साहात साजरी केली. महाबळेश्वर मंदिरात सकाळी 9 वर्ष पंचांग श्रवण पार पडले. वेदशास्त्र सुब्रमण्य पंडित आणि वेदशास्त्र गणेश जोशी हेमी 9 वर्षातले पावस, शेती आणि राशी भविष्याबद्दल माहिती दिली. सांजेर श्री देवांची भव्य रथ मिरवणूक काढली. ही मिरवणूक कोठी तीर्थ मार्गान कवळे मठापर्यंत गेली. हिंगा विशेष पूजा पार पडली. भाविकान रांगोळी आणि तोरणान सजावट करून देवाचे स्वागत केले. गोकर्णात युगादी सण मोठ्या भक्तिभावान साजरो जालो. तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ऍडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बारटेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी तिलाची दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. युगादीच्या निमित्तान बडगेरी हिंगा आयोजन केल्ल्या हालक्की वकलीग समाजाचो पारंपरिक हगरण कार्यक्रमान ग्रामीण संस्कृती, कला आणि कौशल्यांचो सुंदर मेळ दिसून आयलो. वेगवेगळ्या रूपका, नृत्य आणि अभिनयाच्या माध्यमांतल्यान समाजाच्या परंपरा, जीवनमूल्य आणि संदेश प्रभावीपणान सादर केले. कार्यक्रमात शेताचे महत्व, नाल्लाच्या वाढील्या किंमती आणि पुढच्या काळात शेताकडे वळचो संदेश दिलो. तंबाखू, सिगारेट आणि बिडीच्या व्यसनान उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबाची कथा सादर करणं आरोग्य हेच खरे धन असो संदेश दिलो. या वेळार 20 फूट उंचीचेर उभी आशिल्ल्या एक बालिकेन कन्नड आंब्याच्या वेशात सगळ्याचे लक्ष वेधून घेतले. तसेच संभाजी महाराज, वास्को द गामा, भस्मासूर मोहिनी, आदिवासी नृत्य, प्रकृतीचो आक्रोश अशा वेगवेगळ्या देखावान प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. या सांस्कृतिक हगरणान हालक्की वक्कलिंगाच्या समृद्ध परंपरेचे दर्शन घडले.
ಭೈರವನಾಗುಂದೆ कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्लेक एक गुड न्यूज आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा अगदी सुंदर एसी हॉल लग्न मुंज साखरपुडो वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. आर.व्ही. देशपांडे हांगेल्या वाढदिवसा निमित्यान सरकारी आरोग्य केंद्रात रुग्णांक फळां आणि बिस्किटां वाटप. कारवार हळयाळ जोडा मतदारसंघाचे आमदार आर.व्ही. देशपांडे हांगेल्या वाढदिवसा निमित्यान जोडा ब्लॉक काँग्रेस वतीन रामनगर हिंगा सरकारी आरोग्य केंद्रात रुग्णांक फळां आणि बिस्किटां वाटप केले. ह्या वेळार रुग्णाच्या चेहऱ्याचेर आनंद आणि समाधान पळोवंक मेळ्ळे. ह्या वेळार उलयतना ब्लॉक काँग्रेस अध्यक्षान सांगले की आमदार आर.व्ही. देशपांडे हांगेल्या कार्यातून प्रेरणा घेवन आमी दर वर्सा कितें तरी समाजाक उपयोग पडच्या कामाचे प्रयत्न करतात. ह्या वर्सा आमी रुग्णाची सेवा करचो निर्णय घेतलो. ह्या वेळार ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील, KPCC सदस्य आणि KDP सदस्य सदानंद दबगार, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, तालुका युवा अध्यक्ष अक्षय रावल तसेच सुनील गावडे, कलमनकर, विनोद देसाई, सुनील पेडणेकर, गोपाळ गावडे, मल्हार राणे आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. आज इकडे आर.व्ही. देशपांडे साहेब त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त 79 बड्डे आहे. त्यानिमित्त आम्ही इकडे आज सगळे आमचे कार्यकर्ते जमलेले आहेत. त्या कार्यक्रम सगळ्यांच्या सहकार्याने आज आम्ही इकडे गव्हर्नमेंट हॉस्पिटल रामनगर तिथे आम्ही फळ वाटण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला सगळे डॉक्टर्स असून दे आणि सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. आणि सर्वांना धन्यवाद. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.